पण आहे. हा ना मी युज लवकर येतो. मला मी डायरेक्ट या भेटली गेट नाही का मी यांना गार्डन नाही बघू उगायचं बघू का? लोक येतात ए, not bad. अरे होते हा बचना को कोण आहे? हे कंपाऊंडचा लांबून या चालले मार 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 आता हॉस्पिटल Marked a location. हॉस्पिटल मध्ये बंदच आहे का नको नको निघा बे हॅलो अरे सबूत नको सोड त्यांच्याकडे ऍडव्हान्टेज आहे. बिलकुल आपण चालू करतो. काय करायचं निघा. अरे बॉट तू थांबतोय श्रेयस तिकडे बघी आली नको सोड. Marked a location. हा निघतोय उलटा निघाला आई Marked a location. कदाचित दोनच लोक असतील चल देवा चौकट हा एकच जावा मागे लोकांना लोक दोन जावा बाकीचे मला मारायला तयार राहा Marked a location. इथे जा अरे गाडी घ्यायला मागे यायला लागतं रे. पडला त्याला थोडंसा Marked a location. लुटायला आता एरोप्लेन पकडला तरी काफी आहे.
अरे पाडव ना भाई ती इकडे Enemies ahead! अरे राईट ने काहीतरी गेले राईट ने गेले मी कन्फ्यूज झालो आवाज आला ती वरती गेली ड्राइव करा करत होते Marked a location. मला कोण स्पॉटच नव्हतं करे कुठे चल Watch out! हॅलो हॅलो मला घ्यायला आहे बघ. याचा दोन जागा पुढच्या नको रोल कर. ऐक ऐक. दोन मध्ये नाही. आहे डालते आहे माझी. थांबा ना, हो. त्यांचा कसा बसा कापायला बघा. स्लो कर आधी. स्लो कर. बंदेत अरे पाडी झाली काय माहिती मागे उचलले होते हे आहे मागे. Watch out! 335 enemy. Watch out! Watch out! नेड कर. पाठून मारतात एक. अरे झोन मध्ये आम्ही पडतात पाठून मारतात पडते. हा असे लावले ऋतिक ह्याला देऊया काय ते Enemies ahead! तुम्ही मागूनच लक्ष द्या. काय तू कोण आहे अरे हॅलो मागून पब्लिक आपल्या गाड्या आणा ना कव्हर लावून असं काय करतायत बघ्याने आणा. माझं टायर फोडलं भाई. अक्षय मागे Enemies ahead!
हा हा Watch out! बघतो त्याला. झोन मध्ये आपण इथे Watch out! बग्याला मारला. Marked a location. राईटला बघतोय. इश बे नेक्स्ट झोन बघा. नेक्स्ट झोन जायचा. माझी बागी फोडली लोकांनी. स्मोक करून टाका झोन मध्ये जायला. आरामात 1 मिनिट आरामात 1 मिनिट. जाऊ जातो. ओके इजी यार. दोन टीम आहेत. लेफ्ट पकडायला मोठा बघा. आहे लेफ्ट अक्षय. मला राईट ने पडते मला हा, राईट आहे, ने पडते करतो. मला राईट ने पडते मला राईट ने. लास्ट दोन लास्ट दोन. लास्ट बंदा. ओके जा मी कवर होतो. ADS दोघांनी हा चल चल. पडला आला तर त्याला नाही जा. on. हा जा जा. इजी. Marked a location. अरे जा जा. लेफ्ट ने चाललोय. इजी. Enemies ahead! जायचं ना तू आज का. Enemies ahead! थांब थांब. झोनच्या बाहेर आहे तो. झोनच्या बाहेर आहे आरामात. श्रेयस चढ ना नेड कर त्याच्यावर. हेड केलाय. थांब थांब आलो. येऊ दे येऊ दे. री देऊ काय तू बघ पुढे पाहिजे तर. हा तू री दे. कवर ठेव वरती. चल चल. चल. काय भारी कस्टम होती यार माझ्या.